आणि हे इथून भुयारी मार्गाने कुणकोबा गेलेला ना. ओके. भैरी भवानी सिंह, बाकी कुठल्या मंदिरात नाही. ओके. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्र. तर आज आपल्या कोकणामध्ये कुणकेश्वरची जत्रा ही मोठ्या प्रमाणात भरते. पण मंडळी, आपल्या इकडे अशी काही देवस्थानं आहेत, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की कुणकेश्वरच्या भेटीला बहुतेक देव जातात. तिथे तीर्थस्नान वगैरे करतात, सर्व समुद्रामध्ये स्नान करतात. तर पण काही असे देव आहेत जे तीर्थस्थानाला जात नाहीत कुणकेश्वरला. तर आपण अशाच एका ठिकाणी आलो आहे. इथून जवळच इळियेसडा म्हणून एक गाव आहे. तर इळियेसडाच्या इथे श्रीदेव लिंगेश्वर, तर हे एक देवस्थान आहे. श्रीदेव लिंगेश्वर म्हणजे कुणकेश्वरचा मोठा भाऊ. तर काही कारणास्तव श्रीदेव लिंगेश्वर हा कुणकेश्वर भेटीला वगैरे जात नाही. तर ते देखील आपण माहिती करून घेऊया. तर आपण पहिल्यांदा आधी या मंदिराची पूर्ण माहिती घेऊया. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे आहे लिंगेश्वर मंदिर. पांडवकालीन मंदिर आहे, फार जुनं आहे आणि फार मोठा इतिहास आहे या मंदिराला. तर आपण आता या मंदिरामध्ये जाऊया. तर इकडे सर्व चप्पल वगैरे काढावी लागतात आणि त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये प्रवेश करायचा. तर फार जुनं मंदिर आहे हे आणि या मंदिराची आख्यायिका वगैरे आणि इतिहास देखील खूप मोठा आहे. तर ते आपण आतमध्ये पुजारी काकांकडून माहिती करून घेऊया. फार पुरातन आहे, पांडवकालीन असं मंदिर आहे. ओके. यांचा काय आम्हाला लेख किंवा असं काही नाही आहे. ओके. हा, काही नाही लिखाण. हा, त्याच्यामुळे आम्ही काय तर नक्की असं, पण ते फार पुरातन आहे. ओके. पांडवकालीन. पांडवकालीन. ओके. तर महाशिवरात्र व्यतिरिक्त या मंदिरामध्ये अजून कोणते वार्षिक असे हे असतात कार्यक्रम? नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम असतो. ओके. हा, गाव जमून तिथे फेऱ्या मारून त्यांचे हे कार्यक्रम साजरा करतात. ओके. त्यानंतर गोकुळाष्टमीला साजरा करतात. गोकुळाष्टमी. हा, ते गाव जमतो सगळा, ढोल काय ते वाजून नाच करतात. हा. आणि त्यानंतर ह्यांचा त्रिपुरी पौर्णिमा. ओके. इथे जेवण असते. गाव सगळे लोक गामकरी जमून ब्राह्मण लोक जेवण करतात. सगळे आमचे लोक जेवण करतात सगळे लोक. आणि ते एकत्र जमून तो काय असेल तो महाप्रसाद खात जेवण करतात. जेवण. ओके. म्हणजे असे हे एक 5 ते 6 कार्यक्रम पूर्ण वर्षभर इथे मंदिरामध्ये असतात. ओके. तर काका, अजून एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की श्रीदेव लिंगेश्वर हे कुणकेश्वरचे मोठे भाऊ आहेत. ओके. तर ते म्हणजे बाकी आता आपल्या कोकणामध्ये भरपूर अशी देवस्थान आहेत ती काही वर्षांनी कुणकेश्वराला तीर्थस्नान वगैरे करायला जातात समुद्रामध्ये. पण हे लिंगेश्वर हे देवस्थान त्या ठिकाणी जात नाही. तर ह्याच्या मागची आख्यायिका वगैरे काय अशी आहे? पूर्वी यात्रा इथे भरायची ना. ओके. हा, तिथे असे भरता आंघोळीला सकाळी देवाना सगळे लांब जायला लागायचं. कुणकेश्वरला जावं लागे. तसं असं करता करता बरीच वर्ष झाली. आणि असे जाता एक म्हातारी एक होती, आंघोळीला जात होती. बरोबर. ती तिथे कुणकेश्वरच्या ते कातळ आहे, काळं कातळ म्हणतो आम्ही.
तिथे ती पडली. हा पडल्यानंतर मग देव काय कुणकेश्वर काय म्हणाला, तो तिकडे गेला या भूमिगत जे काय भुयार भुयारी मार्गाने, भुयार मार्गाने त्याची ताकद ती गेली तिथे, आणि तिथे तो निर्माण झाला कुणकाच्या झाडात. असं त्याची ती ही आख्यायिका. त्या वेळेपासून मग हे लोक आंघोळ्या तिकडे जात नाहीत. ओके. आमचा देव जात नाही तिकडे. इळ्यातला फक्त मीठ मुंबऱ्याला 3 वर्षांनी एकदा जातो. 3 वर्षांनी एकदा मीठ मुंबऱ्याला तिथे तीर्थस्नानासाठी तीर्थस्नान काय ते करतात ते लोक. तो पण कार्यक्रम महाशिवरात्रीला असतो का? नाही, असं मध्ये त्यांची हे असते 3 वर्ष पूर्ण झाले की देवाचा हुकूम काढतात देवीचा मर्यादेचा, आणि तो लोक ते लोक काहीतरी त्यांचा कार्यक्रम करतात. गाव करतो तिथे. चालेल. ते झाल्यानंतर परत सीमेवर जाऊन ते काय असेल ते डाळप करतात साजरं. ओके. दुसऱ्या दिवशी, आणि सगळं गाव तिथे सुखतळा तिथे जेवण करतात. सुखतळाचे. ओके. तर काका आम्हाला जरा ह्या पूर्ण मंदिर परिसरामध्ये जे काही देवस्थान आहेत ना, यांची जरा आम्हाला माहिती द्या. तर मित्रांनो, आता आपण या मंदिर परिसरात जी सर्व देवस्थान आहेत यांची आपण आता माहिती घेणार आहोत. हे इथे जैन आकार म्हणजे मार्की आकार आपण म्हणतो ना. ओके, जैन आकार. हा, मार्की आकार. ओके. तर या ठिकाणी हे आहे, खांब आहे हा. याला छप्पर नाही, आम्ही छप्पर रिपेअर केलं तर ठेवलं होतं, पण देवाने सांगितलं छप्पर नको, त्याच्यावर पाणी पडतंय ना पूर्व तसंच राहू दे. ओके. ते काढलं आम्ही. ओके, म्हणजे पहिल्यांदा छप्पर केलेलं आम्ही म्हटलं याच्यावर घुमटीवर पाणी पडतंय ना. हा. ओके. इथून भुयारी मार्गाने कुणकोबा गेलेला ना. ओके. हे भुयार आहे. ते एक आहे, ते पण मातीने भुजलं. ओके, हे बुजलेलं आहे. ते आम्ही इथून आपली त्याची पूजा करतो. म्हणजे कुणकेश्वराची पूजा इथून होते, म्हणजे दर दिवशी. दर दिवशी देवाने सांगितलं त्याला फुल दर दिवशी घाल. ओके. म्हणजे त्याला फुल हवं आहे. हा, बरोबर. असं चाललंय. इकडून होते पूजा. इथून होते खाली. हा. तर आता इकडून आपण बघितलं की कुणकेश्वर देवाची पूजा या ठिकाणाहून होते. जरी लिंगेश्वर देव कुणकेश्वरच्या भेटीला जात नसला तरी पण या ठिकाणाहून त्याची पूजा दररोज होते. हे काय? गायमुख आहे, गायमुखाचा चाळा. ओके, हे गायमुखाचा चाळा. ओके, म्हणजे इथे पिंडीवरून पाणी वगैरे येतं ते इथे येतं. ओके. कोणाला काय झाला काय झालं आपलं ते पाणी जरी तीर्थ म्हणून लावलं ना, तीर्थ म्हणून, तरी हे आजार जातो. ओके. तर असे पवित्र असं हे आहे गायमुख. आणि आता आपण मंदिराच्या फ्रंट साईडला येऊया. तर या ठिकाणी सुद्धा अजून देवस्थान वगैरे आहेत, तर त्यांची आपण माहिती घेऊया. इकडे हे काय आहे? पिंपळ पार तो महापुरुष. ओके. त्याची पूजा करतो आम्ही. ओके. या बाजूला 84चा चाळा आहे, त्याला एक पूजा करतो. इकडे 84चा चाळा. ओके. त्याची देखील ही सगळी पूजा ही होते रोज होते. रोज होते. ओके. हे हनुमान आहे, मारुती. हे हनुमानाचं मंदिर हे असं आहे, मूर्ती वगैरे आहे. पण ह्याला हे चालत नाही. ओके, छप्पर वगैरे चालत नाही. ओके, बरोबर. आणि हा जो दीपस्तंभ आहे, हा दीपस्तंभ याच्या त्रिपुरी पौर्णिमे दिवशी सगळे दिवे लावतात. ओके. या दीपस्तंभावर मित्रांनो त्रिपुरारी पौर्णिमा असते, त्यावेळी सर्व दिव्यांची आरास वगैरे केली जाते. आता आपण पुढे जाऊया इथून. भैरी भवानी सिंह, बाकी कुठल्या मंदिरात नाही. ओके, फक्त याच मंदिरामध्ये आहे भैरी भवानीचा सिंह. ओके. आणि हे जे वृंदावन आहे, तुळशी वृंदावन, शेवटी पूजा करतो. ओके. हा, म्हणजे ते प्रत्येक मंदिरासमोर असतंच ते तुळशी वृंदावन. ओके. त्याच्यानंतर आपण इकडे येऊया. हे देवाचे चरण, हे लिंगेश्वर. लिंगेश्वर. ओके मित्रांनो, हे बघा, हे लिंगेश्वर देवाचे चरण आहेत. हे पंचाक्षरी. हे पंचाक्षरीचं आहे. हे 12चा पूर्वसाचं. हा, आणि हे 12चा पूर्वसाचा मानाचं आहे. इथे 18 कुलपाचा चाळा म्हणतो आणि इथून काय असेल ते. ओके. रोज फुल देतो. ओके. 18 कुल्प. हा, 18 कुल्पाचा चाळा हा आहे, या झाडीमध्ये आहे. देवाला नारळ ठेवून त्याचा जाप दिला आणि त्याच्या ताब्यात दिलं तर कायमचं तिथे काय असेल ते पिछाचे राहणार. ओके, बरोबर. म्हटलं हात जोडून नाही तर असं. ओके. अशी म्हणजे हे पूर्ण जागृत असं देवस्थान आहे. ओके. आणि हे इथे आपले मुसलमान वाडी होते, इथून आम्ही त्याला जाप दिला. ओके. या ठिकाणी पूर्वी मुसलमान वाडी होते, आता तिथे नाहीये. तर मग चालते. हा, पण ते आता अजूनपर्यंत तुम्ही इथे पूर्ण त्यांचा मान ठेवताय, काढून तो काय असेल तर इथून आपण भागवतो. बरोबर. ओके. ओके. ते विहीर आहे पांडवकालीन, हे बघा इकडे. हा, अजून मित्रांनो, आताच आपण इकडे बघितलं की इकडे पांडवकालीन विहीर देखील आहे, तर आपण ती देखील बघूया. अरे वा, हे बघा, पाणी 2 वर्षापूर्वी साफ केली, पाणी आता. हा,
वर्षभर पुरते. ओके, ही पांडवकालीन विहीर आहे मित्रांनो. जेव्हा खोदली नव्हती ना हा, तेव्हा एवढं जरी पाणी असलं तर देवाला चालायचं, आम्ही प्यायचो ते. ओके. हा, एवढं झालं हे नाही. म्हणजे हे आता अजून पण म्हणजे आता हे जे देवाची पूजा वगैरे होते ते ह्याच पाण्याने होते. पाण्यावर होते. पूर्वी जरी एवढं असलं डबक्यात हा. तरी आम्ही पूजा करायचो, देवाला चालायचं ते. देवाला चालायचं. आम्ही प्यायचो. बरोबर. हा. आम्ही पिलेलं आहे. ओके. ते म्हणतो रे मला चालते शंकर, तुला का ना चालू नाही. बरोबर बरोबर. हो, असं आहे ते. पण आता उपसलाय, आता जवळ 2 पुरुष आता पाणी आहे. पाणी आहे. ओके, भरपूर आहे. एकाने पंप बसवला, पाणी दिली, 2 वर्ष झाली. हा, सुंदर. काका थँक्यू, खूप चांगली तुम्ही माहिती दिलीत. धन्यवाद. तुमचे सुवर्ण कोकण व्लॉग कडून खूप खूप आभार. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता लिंगेश्वर मंदिराबद्दल संपूर्ण माहिती घेतलीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण ब्लॉग हे यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक आणि इंस्टाला देखील पेज आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही व्हिडिओज वगैरे अपलोड करत असतो. तर तिकडे देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.